हॅलो फ्रेंड्स, सोलकडीचे 15 प्रकार या सिरीजमधली दुसऱ्या प्रकाराची सोलकढी आहे ओव्याची सोलकढी किंवा ओव्याची कढी। त्यासाठी लागणारं साहित्य 8 ते 10 कोकम 1 वाटी पाण्यात मीठ घालून भिजत ठेवायचे आहेत। त्यानंतर आपल्याला लागणार आहे 8 लसूण पाकळ्या, 20 मिरी, 1 छोटा चमचा ओवा, 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 वाटी ओलं खोबरं, आवश्यकतेनुसार पाणी। सोलकढी करताना आपल्याला खोबरं वाटून घ्यावं लागतं। आता त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं, ओव्याच्या सोलकढीची पद्धत थोडी वेगळी असल्यामुळे आपण ह्याच भांड्यात खोबऱ्याबरोबर लसूण पाकळ्या, मिरी, ओवा, लाल तिखट आणि पाणी घालून मिश्रण वाटून घेणार आहोत। अशा प्रकारे खोबरं बारीक वाटून घेतल्यावर आपण कोकम ज्या भांड्यात भिजवले आहे त्या भांड्यात गाळणीने या खोबऱ्याचा रस काढून घालणार आहोत। अशा प्रकारे खोबरं व्यवस्थित रस काढून घेतलेला आहे। सोलकढी अशा प्रकारे व्यवस्थित ढवळून घेऊन पिण्यासाठी तयार आहे। पावसाळा सुरू झाला आहे आणि हवेतील गारवा सुद्धा वाढलेला आहे। अशा वेळी ही सोलकढी तब्येतीला फारच उपयुक्त आहे। त्यामुळे सध्याच्या या पावसाळी व थंडीच्या दिवसात ही सोलकढी नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा।